ड्रायव्हर, हे जे लाईटी बिटी लावलास ना, हे तुमचा खर्च की एस टीचो खर्च? सो खर्च नाही. स्वप्नील खास मुंबईवरून इलो गाडी सजवसाठी मामाची. काय स्वप्नील? भारीच काय तर करतो रे. तर मित्रांनो हे बघा मस्त आहे की, आणि ह्या लोकांची मेहनत सगळी यांची. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, उद्या असा अंगणेवाडीची जत्रा, भराडी आईची जत्रा असा, आणि आम्ही आता चाललो मालवणात. मालवणात अशासाठी जातो की उद्या जाणारे जे एस टी असतात, मालवणवरून जाणारे एस टी असतात, ते प्रत्येक ड्रायव्हर कंडक्टर असतात ते लोक एस टी ती सजवतात. तर आपला भाऊ हा सुहास, तो पण एस टी सजवतो, तर त्याला मदत करू म्हणून आम्ही आता जातो. सुहासचा मुलगा भासतो आपल्यासोबत, आणि मी पण जातो आहे. तर चला कशा प्रकारे ती एस टी सजवतात बघूया. आणि यावर्षी काहीतरी त्यांनी मस्तपैकी हे आणलं ना, म्हणजे दळण वगैरे दळतात असा काहीतरी देखाव करतो एस टीवर. तर तो पण बघूया काय करतात तो. तर चला जाऊया, आधी मालवण डेपोत जाऊया आणि बघूया काय काय करतात. चला तर मित्रांनो, येऊन पोचलो आता आपण मालवणच्या एस टी डेपोत. आणि एस टी डेपो आता उद्या अंगणेवाडीच्या जत्रेसाठी सज्ज आहे. बघा बरेचसे गाडी लागले आहेत, आणि काही हा जे कंडक्टर ड्रायव्हर आहेत ते गाडी आपले सजवतात. आणि ते कशी सजवतात हे बघूसाठीच आपण येलो. आपलं भाऊ हा सुहास सळकर, आणि तो पण ड्रायव्हर हा, आणि तो आता गाडी सजवतात. आपण जाऊन बघूया. इकडे बाजूक मॅच चालू आहेत, डीजेचा आवाज येता. तर आपण जाऊन बघूया आतमध्ये. आपल्यासोबत सुहासचा मुलगा आणि भाचो असं. चला. तर आपल्यासोबत असत सागर, एका तर बघितलं अशा, आणि आमचं भाचो, माझं सबस्क्रायबर हा, माझे व्हिडिओ सगळे बघता. चांगले असतात ना व्हिडिओ? हां, उगाच सांगा नको अम्मा, नाही तर मामा म्हणून सांगशील चांगले असतात मामाचे व्हिडिओ, बरोबर ना? तर आता दुसरं मामा काय करता तर बघूया, बरोबर ना? गाडी काय सजवता. सागर लाईटी विटी घेऊन येलो, दाखव रे. अरे काहीतरी आणलं ना. तर चला, हे वर्कशॉप आहे का इथलं एस टीचं, आणि आतमध्ये जाऊन बघूया. सुहास तिकडे गाडी सजवत असतो रे बघा. सगळेजण आपले गाडी सजवतात वाटतं. इथे काय नाही काय चालला. तर हे बघ काय काय नावचं हे, आणि हे आपले ड्रायव्हर सुहास सळकर. ही गाडी तो सजवतो, लाईटी बिटी काय काय लावतो, लावल्या ना ते नंतर पेटवून दाखवतो. काय रे आमका काय पेटवते काय वया तुका? 2 मिनिटात चित्र आणते. चित्र लावतो. कोणाची? बघ तरी. हां, घेऊन ये कसली तरी चित्र आणताय म्हणता. भारीच काय तर करतो रे. हे कोण जना भाई? अच्छा, जनाबाई सारखीच आहे ठेव. मित्रांनो, असे हौशी कलाकार असले ना की असं काहीतरी बघू भेटतं. काय रे सागर? हा, ए बघ मामा, बघ मामा कलाकार झाला. इकडे लाईटी पण लावल्या ना, ते बघा ट्यूब लाईटी. हे आता नंतर दाखवतो पेटल्या काय. या साईडने पूर्ण त्यांनी लाईट लावल्या ना. आता आतमध्ये काय केलं ना बघितलंय नाही. आतमध्ये विचारता लागत ते का, पण आता हे लावतात तर बघूया. तर आणि काय काय करतलं सांग आता. आता सांग मका काय करतल असता. 12 वॉटचं कनेक्शन काढणार आणि ते करणार. हे काय आमचे हे म्हणजे काय करणार? वायरमॅन आम्हाला करून देणार. वायरमॅन करतात रे, वायरमॅन आपला काम चोख करतले. तुका कसा होया तसा करून देतले. लकल का होया आतमध्ये. आतमध्ये काय केलं आतमध्ये? मध्ये काय नाही बघितलं आधी. तर आमच्यासाठी काय काम हा? बघताना ना, हे बघताना अशी फिरवून लाव. कशा ही पट्टी दिसता नाही, ही पट्टी अशी गुतत जाऊ पाहिजे, आणि अशी चिकट टेपला चालेल. जा. अरे ती डबल टेप नाही किती आणलं? डबल टेप ती का चिकटच गावली असते ना. हो, जा. वरसून चिकट टेप लावण्याच्या आतमध्ये पिशवीत असते. आतमध्ये भुतुता बघ. 1 2 3 4 लाईटी लावल्या ना स्वप्नील. आणि मागे काय केलं ना बघूया.
त्या साईडने 4 8 लाईटी. मागे काय हा काय मागे एकच लावले ना रे. गाडी नंबर काय हा 7925 MS13. ह्या बाजून असेल 1 2 3 4 5 ह्या बाजून 5 6 लाईटी आहेत. हां हे ह्याच्यामुळे लावल्यानंतर मिठाई वगैरे तर दिसाक आहे ना त्याच्यामुळे लावल्यानंतर. इकडे एस टीचा वॉशिंग सेंटर आहे. इकडे गाडी धुतल्या जातात. आता प्रत्येकजण आपापली गाडी जे उद्या नेतले ते ड्रायव्हर कंडक्टर धुवून घेतात आय थिंक. हे बघा इथे आणि ह्या गॅरेज हा आणि गॅरेजच्या इथे गाडी आहे तेव्हा. आता हे पुढे काय काय अजून करतात बघूया. इकडे काम चालू आहे गाडीचं. तर बघूया तो काय करता तो. ही अशी मेहनत घ्यायची लागता बरोबर ना. पप्पासाठी काय पण पप्पा हौशी असला की पोरं पण हौशी असतात बरोबर. स्वप्नील खास मुंबईवरून इलो गाडी सजवसाठी मामाची. काय स्वप्नील आणि स्वप्नील काय आता स्वप्नील घरा आम्ही स्वप्नीलच्या घराकडे असं म्हणायचं बरोबर ना. ऐसून ठँक टाकला का देऊळवाड्यात गेलो. चला हे बघूया काय करता. ही अशी मेहनत घ्यायची लागतं. हे दादा तिकडे लाईट लावतात. नवीन लाईट लावलं आणि हा आमचा दादा या काय भारीच काय त्या करता. हे ह्या चालू होताला ना चालू होता. हे बघा तर लाईटी विटी लावत थंय चिकटवून टाकते लाईटी. हे इथे काय चिकटपट्टी लावायचं. चिकटपट्टी नाही केली तरी बांधा गाव काय. तर ह्या काय इन्व्हर्टर. आता वायरमॅन जोडतात बघूया आता काय करतात ते. हे एस टीच्या वायरमॅन नाही राहिलेत वायरमॅन लोकल घरगुती वायरमॅन आहेत. भाच्या तुका काय ह्याच्यातला आपण वायरमॅन नाही ना म्हणजे गाडी. हां आपण सगळे मॅन हो पण ते आता करतात हेंका ह्याच करून देत. इकडे लावायचा काय लाईटी पेटली बिनी बारात काय काय लावतात सारखं लावा काय तो. तर अशा प्रकारे लाईटी चालू केल्या ना. ते बघा भारीच काय त्या केल्या ना. एक नंबर. मस्तच केल्या. अजून हे पण डेकोरेशन आहात आपण चालू होताला तर दळण दळताला म्हणजे तर जाता फिरता असं तर डेकोरेशन हा आपण आता चालू करीत थोड्या. एक नंबर केलं रे. ओके करू पुढची. हां हे लाईटी पेटले नाहीत अजून त्याचा काय विषय. अच्छा नंतर दाखवायचे. ओके ड्रायव्हर हे जे लाईटी बिटी लावलास ना हे तुमचं खर्च की एस टीचा खर्च. सो खर्चाने म्हणजे असे हौशी कलाकार होय. सो खर्चाने हे सगळे लाईटी वगैरे जा काय डेकोरेशन करतात तर सगळा सो खर्चाने. हे बघा सगळे आतमध्ये लाईटी बिटी लावलेले सगळे. हे बघा इकडे ही पण गाडी सजवतात हार वगैरे लावतात. अंगणेवाडी यात्रा स्पेशल आतमध्ये हार बीर लावतात. यांची आत्ता सुरुवात आहे गाडी सजवते. कंट्रोलर हारबीर घातलं म्हणजे गाडी आहे ना. आता लाईटी चालू कधी करायची. 2 मिनिटात त्यांचं जेवण झालं. रॅम्पवर गाडी घेतली. रॅम्पवर गाडी घेतली की लाईटी चालू. बोर्ड लावलेला जय श्रीकृष्ण. आतमध्ये आणि काय करतो. अरे म्हणतात ना सुहास साळकरचा नादच करायचा नाही. मखमली घालता मखमली. आमका बसाक जागा ठेवा त्यांना एसटीन जाऊचा जत्रेक.
भारीपैकी ती सजवलं. एक मटण लई. अजून काय हे पण घालूचा खाली ये. बराच सामान हे केलं. आतमध्ये पण लाईट आहेत. लाईट करूची आहे बा. ओके ओके. 12 वोल्टचं कनेक्शन काढल्याशिवाय आतमध्ये काही करू शकत नाही. स्पीकर वगैरे लावलं ना? हां हां. तर इथे मोबाईल चार्जिंगसाठी पण आता एस टीत अवेलेबल असा कनेक्शन. आणि हे दादा खूप मदत करतात सुहासला. हा दरवर्षी हा हां. बादल म्हणून. बादल दादा नाव कसं? दुर्गेश बांदल. दुर्गेश बांदल. मालवणातलेच? हो आनंदवाड. आनंदवाड म्हणजे दरवर्षी मला मदत करतात ते. हां. धन्यवाद आमच्या भावाक मदत करतात त्याबद्दल. आणि दरवर्षी माका सांगता येऊन व्हिडिओ कर, मग येणं येत नाही. मी म्हटलं यावर्षी तरी जाऊया. वायर काढा नाही तर दादा डबल टेप घेऊन येते शोधून बघ. कारण तुका सांगय हांद रे ऐकच नाही माझा. आता बघ कसा झाकझुक करून ठेवतात. टेन्शन नाही, मापात चिकटवतले. होय तर होय पाणी असा. नको नको आधी हय बांध आणि आता वालवलं बेटा. नंतर हे करू का. चला देवडो बरोबर. हा थोडा फास्ट थोडा. हे आतल्या बाजून मोठं खाली बसू का? लाईट साठी जुगाड करतात. ती लाईट खाली होती ती आपल्या वरती लावची. आणि ते खालून तेवढं या नाही पडतो, वरतून असं प्रकाश बरं पडतो त्याचं. जाम मेहनत घेतात बघ. बघा हे लोक पण तयारी करतात. सजवचे फुगे बिगे फुगवल्याने तेव्हा. आणि यांची ही गाडी असं आपण जी पहिली तिकडे रॅम्पवर बघितलेलं होती. आणि आमच्या गाडीचं काय नादत नाही ना सगळं. हां आता लाईटी लागले काय बघित राहा का. फुगे लावतात. मित्रांनो प्रत्येकजण आपापल्या परीने सगळे गाडी सजवतात हे बघा. आणि एवढी मेहनत घेतात. आता वाजले तर रात्रीचे 12 वाजत इले तरी हे लोक गाडी सजवतात. आणि अर्ध्या एक तासान गाडी अंगणेवाडीत जाऊन निघतील पण, कारण लवकर दर्शन घेऊन जाणारे पण लोक असतात. तर हे बघा अशा प्रकारे आता चालू झाला. अजून याच्यावरती ही जी लाईट आहे ती लाईट चालू करूची आहे. ती लाईट चालू झाली की परत एकदा दाखवते कशी आहे बाकी. आणि अजून हे लाईटी चालू होच्यात. ते 12 व्होल्टवर लावतले म्हणून थांबलं. हो हे काच काय ठेवता. अशा प्रकारे आपली गाडी सजलेली असा. अजून थोडा काम बाकी आहे, झाला की एकदम दाखवूया. भारी वाटतं रे. काळोखात मस्त वाटतं हा. काळोखात मागून पण लाईटी लावलेले. आता आपल्या ही गाडी अंगणेवाडीत जाऊन निघतली किती वाजता? तरी 3 वाजता पहिली स्टार्ट. 2:30-3 वाजता पहिली गाडी जाता ना इथून. असतात तेव्हा लोक असतात. हां दरवर्षी हां म्हणजे लवकर जाऊन दर्शन घेणार. तर तोपर्यंत आपला ह्या होईत काम ना सजावट. आता फक्त लाईटीचाच राहिला ना. फक्त 12 वोल्ट कनेक्शन काढला काय. गेले ते खाली कनेक्शन काढून गेले वरती. काय कनेक्शन खाली आहेत नाही रे, कोण नाही खाली. खाली नाही रे तेव्हा साईडसून काढतो. साईडसून कनेक्शन काढतात. तर इकडून लाईटीचं कनेक्शन काढल्याने की कनेक्शन काढतात लाईटीचा. काकाने इथून लाईट जोडल्याने 12 व्होल्ट त्याच्यावरून सगळे आपले जे लाईटी लावलेले आहेत ते चालतले. होय ना काका? मस्त खूप मेहनत घेतात ह्या सगळ्या करूसाठी. इथले स्टाफ पण म्हणजे जो मेकॅनिकल स्टाफ आहे ते पण, आणि इथले ड्रायव्हर कंडक्टर पण.
तर आपली गाडी रेडी झाली आहे बघा, मस्तपैकी एकदम चकाचक लाईट वगैरे लावून. गाडी मस्त आहे की सजली आपली. एक डेकोरेशन केलं ना त्यांनी. तर मित्रांनो हे बघा मस्तपैकी, आणि ह्या लोकांची मेहनत सगळी, ह्यांची मेहनत काय म्हणतात. ओके चल घेऊन ये. चला तर मित्रांनो आमची गाडी सजवून झाली आणि आत्ता गाडी साधारण 1 तासात निघात ना अंगणेवाडीत जाऊ. 1 तासात अंगणवाडी बरोबर ना. तर आम्ही पण आता निघालो घरी, साधारण 1-1:30 वाजत येतो ना वाजलं तर आम्ही इलेलो 9 वाजता आणि आता 1-1:30 वाजता आम्ही घरी जातो. अशा प्रकारे आपली गाडी सजलेली असा मस्तपैकी, आणि खूप मेहनत घेतल्याने, आणि सुहास दरवर्षी भरपूर मेहनत घेता या गोष्टी करूसाठी. हौस म्हणतात ना, ती हौशे काहीतरी एक म्हण आहे ना, ते हौशे कांदे खाता. काहीतरी एक म्हण आहे. काय करतलं आम्ही ह्या महापुरुषाच्या जीवावर आम्ही उड्या मारतो. हा बघा इकडे महापुरुष मंदिर आहे बघा. तर बघा सगळे ST आपापल्या जागेवर लागल्यात, आणि आता तासाभरात सुट्टीला अंगणेवाडीत जाऊ. आता लोक पण येऊ चालू झाली आहे, तिकडे बसली आहेत थोडीशी लोक. चला आम्ही पण निघतो आता घरी. तर मित्रांनो येऊन पोचलो आता आम्ही घरी. बरंच उशीर झालो, त्यामुळे आता झोप पण येतात. तर त्या लोकांनी गाडी एकदम मस्तपैकी सजवलेली, आणि सगळ्यांची मेहनत भरपूर. पण ती जी गाडी सजवतात ही स्वखर्चाने सजवली जातात. त्यामुळे स्वखर्च करून ती गाडी सजवल्या, पण गाडी एकदम मस्त सजवल्या. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.